नमस्कार. तुम्ही हे सुंदर फूल पाहिले का? याला म्हणतात नागचाफा, नागकेशर, काही ठिकाणी लाकडी चाफाही म्हणतात. याला इंग्रजीत आयर्नवूड म्हणतात. बॉटॅनिकल नेम आहे मेसोआफिरा. मार्च एप्रिलमध्ये याला फुलं येतात. याच्या पांढऱ्या पाकळ्यांच्या मध्यभागी असलेला नागकेशर याला आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. तसेच हे त्रिपुरा राज्याचे राज्यफूल आहे. दिसायला सुंदर आणि सुगंधी फूल सौंदर्य प्रसाधने औषधांमध्ये याचा उपयोग होतो. आमच्याकडे या सुंदर फुलांचं झाड आहे, तर आम्ही याची फुलं सुकवतो आणि केशर काढतो. तसेच पूजेसाठीही आम्ही त्यांचा उपयोग करतो. ही फुले मी आत्ता जवळून आणली आहेत. ही फुलं सावलीत सुकवणार आणि याचं नागकेशर काढून घेणार. तुम्हाला ही फुलं आवडली काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.